दूताचा मरियेला संदेश. प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भवती झाली. नमकृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पापियांसाठी आत्ता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन. पहा, मी प्रभूची दासी आहे, तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो. नमकृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पापियांसाठी आत्ता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन. देव शब्द मनुष्य झाला आणि आम्हामध्ये राहिला. नमकृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पापियांसाठी आत्ता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन. ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देव माते, आम्हासाठी विनंती कर. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या पुत्राच्या देहधारणेच्या संदेश दूताने आम्हाला दिला. त्याच्या दुःख सणाच्या व क्रूसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आम्ही मने तुझ्या कृपेने संपन्न कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. ईश्वरी सानिध्य सदैव आमच्या बरोबर राहो आणि मेलेल्या विश्वासू लोकांच्या आत्मे देवाच्या दयेने शांती पाहूत. आमेन. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो, जसा प्रारंभी तसा आता आणि सर्व काळ असो. आमेन. गीत क्रमांक 15. प्रसन्नतेने प्रभुला स्तवूया, नाम प्रयाचे महान हो. धन्य प्रभुचे कार्य विशाल, नाम तयाचे महान हो. अलेलुया, अलेलुया, अलेलु अलेलु अलेलुया. अपुल्या लोकी तोचियाला, दीन जनामदि सामिल झाला. येऊनी धरती मानव रूपे, सकल जनांचे तारण केले. प्रसन्नतेने प्रभुला स्तवूया, नाम तयाचे महान हो. धन्य प्रभुचे कार्य विशाल, नाम तयाचे महान हो. अलेलुया अलेलुया अलेलु अलेलु अलेलुया. प्रेमनवीन आम्ही सबली हेतू पूर्ण होण्यासाठी व वाढदिवसानिमित्तानं देवाचे आभार म्हणण्यासाठी, त्याचप्रमाणे ख्रिस्तवासी जॉन आणि जॉन लोपिस, पीटर कुटिनो, ख्रिस्तवासी ब्रायन गोन्साल्विस, ख्रिस्तवासी आल्फ्रेड व अँजेलिन गोन्साल्विस, ख्रिस्तवासी डायना रेमेडिस यांच्या आत्म्यासाठी अर्पण केला जाईल. त्याचप्रमाणे आपण ईश्वराने आपल्याला भरपूर पाऊस द्यावा, एलियाने आक्रोश केला आणि आकाश उघडलं, त्याप्रमाणे ईश्वराने आकाश उघडावं आणि आपल्यावरती भरपूर पावसाचा वर्षा व्हावा म्हणूनसुद्धा आपण आम्ही सबलीमध्ये प्रार्थना करूया. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती व पवित्र आत्म्याचं दान तुम्हा सर्वांसह असो आणि तुम्हाला सुद्धा. प्रियबंधूंनो, प्रत्येक शनिवार आपण पवित्र मरियेचा दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. आज नित्य सहाय्याकरणाऱ्या मातेचा सणाचा दिवस आहे. मरिया, पवित्र मरिया नित्य सहाय्य करणारी, म्हणजे सतत मानवाच्या मदतीसाठी गरजांमध्ये धावून जाणारी माता म्हणून ती अशी का बनली? कारण ती कृपापूर्ण आहे आणि ती श्रद्धेमुळं, गाढ श्रद्धेमुळं तिचं जीवन ईश्वराला सतत शरणागत होतं. आपलंही जीवन पवित्र मरियेप्रमाणे ईश्वराला शरणागत असावं
आपण तिच्याप्रमाणे सेवाभावी जीवन जगावं, इतरांच्या मदतीला धावून जावं, ही प्रेरणा आपल्याला पवित्र मरियेकडून व्हावी म्हणून आपण या मिसाबलीमध्ये प्रार्थना करूया. आपली श्रद्धा कधी दळमळी असेल आणि आपण सेवेसाठी धावून गेलो नसू त्याबद्दल आपण क्षमा मागूया. पापी जनांचे तारण करण्या प्रभुराया तू अवतरला. करुणा कर प्रभु, करुणा कर प्रभु, करुणा कर प्रभु अमावरी. पापे अमुची पदरी घेऊनी क्षमा मागतो तुझकडूनी. करुणा कर क्रिस्ता, करुणा कर क्रिस्ता, करुणा कर क्रिस्ता अमावरी. तारक अमुसा तू या जगती एकमेव देवा घरचा. करुणा कर प्रभु, करुणा कर प्रभु, करुणा कर प्रभु अमावरी. सर्वसमर्थ परमेश्वरा मला दया करू व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सर्वकालिक जीवनाकडे नेवो. आमेन. आपण प्रार्थना करूया. हे प्रभु सर्वसमर्थ परमेश्वरा, तुझ्या लोकांना अखंड शारीरिक व मानसिक आरोग्याचा आनंद लाभू दे. कुमारी मरियेच्या प्रार्थनेचं सहाय्य आम्हाला मिळू दे. या जीवनातील दुःखातून आम्हाला मार्ग दाखव. सार्वकालिक जीवनाचं सुख आम्हाला दे. ही प्रार्थना मी तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाळ जिवंत राहणारा व राज्य करणारा एकच परमेश्वर तुझा पुत्र आमचा स्वामी येशू ख्रिस्ताच्या द्वारे करतो. आमेन. विलाप गीत या पुस्तकातून घेतलेले वाचन. प्रभूने याकूबची सर्व वस्तीस्थाने गिळून टाकली आहेत. पाप केलं नाही, त्याने आपल्या क्रोधाने यहूदाच्या कन्येचे दुर्ग मोडून टाकले आहेत. त्याने ते धुळीस मिळवले आहेत. त्याने राज्य आणि त्यातले सरदार यास भ्रष्ट केले आहे. सिओनकन्येचे वडीलजन जमिनीवर बसले आहेत, ते स्तब्ध आहेत. त्यांनी आपल्या डोळ्यावर धूळ उडवली आहे. त्यांनी गोणपाटाची वस्त्रे परिधान केलेली आहेत. एरुश्लेमीच्या कुमारी आपली डोकी भूमीपर्यंत लवित आहेत. माझे डोळे अश्रूने जर्जर होत आहेत. माझ्या आतड्यांना पीळ पडत आहे. माझ्या लोकाच्या कन्येच्या विनाशामुळे माझे काळीज फाटून गेले आहे. लहान मुले आणि तानी बाळे नगराच्या आळ्यात मूर्छित होऊन पडली आहेत. घायल झाल्याप्रमाणे नगराच्या आळ्यात मूर्छित होऊन आपल्या मातांच्या उराशी त्यांनी प्राण सोडला. तेव्हा ती आपल्या मातास म्हणाली, धान्य आणि द्राक्षरस ही कुठे आहेत? मी तुला बोधाच्या कोणत्या गोष्टी सांगू? हे एरुश्लेम कन्ये, मी तुला कोणाची उपमा देऊ? हे सिओनाच्या कुमारी कन्ये, तुझे सांत्वन करण्यासाठी मी तुझी कोणाबरोबर तुलना करू? कारण तुझा विनाश सागरासारखा मोठा आहे. तुला कोण बरे करील? तुझ्या संदेशाने, तुझ्या संबंधाने निरर्थक आणि मूर्खपणाच्या गोष्टीचा दृष्टांत पाहिला. तुझा बंदिवास उलटण्यासाठी तुझे दुष्कर्म प्रगट करायचे ते त्यांनी केले नाही, तर त्यांनी तुझ्या संबंधाने निरर्थक आणि तुला हद्दपार करण्याजोगे दृष्टांत पाहिले. हे सिओन कन्ये, प्रभूसमोर मोठ्याने विलाप कर. रात्र दिवस जलप्रवाहाप्रमाणे अश्रू ढाळ. ते खळू देऊ नकोस. तुझ्या डोळ्यांच्या बाहुलाला विसावं देऊ नकोस. उठ, रात्रीच्या प्रहाराप्रंबी विलाप कर. प्रभूसमोर
आपले मनोगत पाण्यासारखे ओत, तुझी बालके हर एक गल्लीच्या सवाट्यावर भुकेने व्याकुळ झाले आहेत, त्यांच्या प्राण संरक्षणासाठी त्याच्याकडे हात पुढे कर. प्रभूचा हा शब्द. देवाला धन्यवाद. आपला प्रतिसाद. हे परमेश्वर आपुल्या गरीब सेवकाना कधीही विसरू नकोस. हे परमेश्वर आपुल्या गरीब सेवकाना कधीही विसरू नकोस. हे देवा, तू आपल्या तू आम्हाला कायमचे का टाकले आहेस? आपल्या कृणातल्या कळपावर तुझा कोपाग्नी का घुमसतो? जी मंडळी पुरातन काळी तू विकत घेतली, जिला तू आपले वारस होण्याकरता खंडणी भरून सोडवले, तिचे आणि ज्या सिओन पर्वतावर तू वस्ती केली त्याचे स्मरण कर. हे परमेश्वर आपुल्या गरीब सेवकाला कधी विसरू नकोस. सर्वस्वी उद्ध्वस्त झालेल्या स्थलाकडे पाय उचलून चल. वैराने पवित्र स्थानानी अगदी नासाडी केली आहे. तुझ्या मंदिरात तुझ्या शत्रूने हल्लकल्लोल मांडला आहे. त्यांनी आपले ध्वज परदेशी ध्वज चिन्हासाठी पवित्र स्थानाच्या प्रवेशद्वारावर उच्च स्थानाने उभारले आहे. हे परमेश्वर आपुल्या गरीब सेवकाला कधी विसरू नकोस. दाट झाडीवर कुराड उचलणाऱ्या लोकांसारखे ते दिसले. त्याचे एकंदर नक्षीकाम ते कुराडीने आणि हातोड्याने फोडून टाकतात. हे देवा, त्यांनी तुझ्या पवित्र स्थानाला आग लावली आहे. तुझ्या नावाचे निवासस्थान भ्रष्ट करून अगदी धुळीस मिळवलं आहे. हे परमेश्वर आपुल्या गरीब सेवकाना कधी विसरू नकोस. तू कराराकडे लक्ष दे, कारण देशाचे काने कोपरे केवळ जुलामाची स्थाने झाली आहेत. पीडितास लज्जित होऊन मागे फिरू देऊ नकोस. दीन आणि गरीबजन तुझ्या नावाची स्तुती करोत. हे परमेश्वर आपुल्या गरीब सेवकाना कधीही विसरू नकोस. जय घोष. हालेलुया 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 हालेलुया. तुम्ही जीवनाचे वचन पुढे करून दाखवताना ज्योतीसारखे जगात दिसता. हालेलुया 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 हालेलुया. प्रभो तुम्हा बरोबर असो. आणि तुम्हा बरोबर सुद्धा. मत्तै लिखित शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. हे प्रभो तुझा गौरव असो. येशू कफरनमास आल्यावर एका शताधिपती त्याच्याकडे आला आणि त्याच्या आणि त्याला विनंती करून म्हणाला, प्रभूजी, माझा चाकर पक्षघाताने अतिशय पीडित होऊन घरात पडला आहे. येशू त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करीन. तेव्हा शताधिपतीने उत्तर दिले की, प्रभूजी, आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, पण एक शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. कारण मी ही ताबेदार मनुष्य आहे आणि माझ्या हाताखाली शिपाई असून, मी एकाला जा म्हटले की तो जातो,
दुसऱ्याला अमुक कर म्हटली की तो ते करतो. हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले आणि आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हास खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. मी तुम्हाला सांगतो की पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून पुष्कळ जण येतील आणि स्वर्गाच्या राज्यात अब्राहम, इसाक आणि याकोब याच्या पंक्तीस बसतील, परंतु राजेचे पुत्र बाहेरील अंधारात टाकले जातील, तिथे रडणे आणि दात खाणे चालेल. मग येशू शताब्दीपतीला म्हणाला, जा, तू विश्वास ठेवल्याप्रमाणे तुला प्राप्त हो. आणि त्याचे त्यास घटकेस तो चाकर बरा झाला. नंतर येशू पेत्राच्या घरात गेल्यावर त्याची सासू तापाने पडली होती असे त्याने पाहिले. तेव्हा त्याने तिच्या हाताला स्पर्श केला आणि तिचा ताप निघाला आणि ती उठून त्यांची सेवा करू लागली. मग संध्याकाळ झाल्यावर लोकांनी पुष्कळ भूतग्रस्तांना त्याच्याकडे आणले. तेव्हा त्याने शब्दानेच भूते घालवली आणि सर्व रुग्णांना बरे केले. त्याने स्वतः आमचे विकार घेतले आणि आमचे रोग वाहिले, असे जे एशिया संदेष्टाद्वारे सांगितले होते ते पूर्ण व्हावे म्हणून असे झाले. प्रभूची ही शुभ वर्तमान. हे ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. प्रिय बंधुभगिनी, सर्व काळीने सर्वस्थली खोटे संदेष्टे आजूबाजूला असतात. हे खोटे संदेष्टे काय करतात? तर माणसांना भळकवण्याचा प्रयत्न करतात. ईश्वर कुठे आहे, ईश्वर काय करतो, ईश्वरती विश्वास कशाला ठेवायचा, वगैरे वगैरे. येशू ख्रिस्ताच्या काळात आणि येशू ख्रिस्ताच्या काळा अगोदरसुद्धा प्राचीन काळामध्ये खोटे संदेष्टे होते. इस्रायल लोक प्रभूचे, ईश्वराची निवडलेले लोक, परंतु त्यांनी ईश्वराला वचन दिलं होतं की आम्ही तुझी प्रजा असू, तुझ्यावरती विश्वास, दृढ विश्वास आमचा असेल. परंतु ते खोटे संदेश त्यांच्या मागे लागले आणि मग खोटे संदेश त्यांच्या मागे लागल्यामुळं त्यांच्या वाट्याला कशी टोटल डिस्ट्रक्शन, पूर्ण उद्ध्वस्तता आली हे आजच्या पहिल्या वाचनामध्ये सांगितलेलं आहे की सगळीकडे आक्रोश आणि उद्ध्वस्तता. आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये ह्याच्या उलट की ईश्वरावरती जे श्रद्धा दाखवतात त्यांना ईश्वर कशी साथ देतो आणि त्यांचं कसं भलं होतं आणि त्यांना कसं सगळ्या बंधनातून मुक्त करतो हे दुसऱ्या वाचनामध्ये सांगितलेलं आहे. शताधिपती येशूकडे येतो. शताधिपती कोण? तर इस्रायलमध्ये रोमन राज्य करत होते आणि त्यांच्याजवळ 6,000 रोमन सैन्य होतं. त्यांच्या तुकड्या त्यांनी केलेल्या होत्या, 100 एक तुकडी. तर 100 सैनिकांचा जो इन्चार्ज, त्याला शताधिपती म्हणत. हा कडवा माणूस, ताबेदार माणूस, शिस्तबद्ध माणूस. तर असा शताधिपती प्रभूकडे येतो. तो काय येतो? दोन कारणामुळं. एक की त्याचं नोकरावरती, चाकरावरती प्रेम होतं. आता इस्रायलमध्ये चाकर म्हटलं की त्यांना तुच्छ मानत, त्यांची कोणाला परवा नसायची. पण ह्या माणसाचं त्याच्या नोकरावरती त्याचं दृढ प्रेम होतं, गाढ प्रेम त्याचं होतं. हे पहिलं कारण. आणि दुसरं कारण की येशूवरती त्याची गाढ श्रद्धा होती की येशूच माझ्या चाकराला तो बरं करू शकतो, हा त्याचा विश्वास, हा दृढ विश्वास. आणि म्हणून ही दोन कारणं की येशूवरील दृढ विश्वास आणि आपल्या चाकरावरील प्रेम, ही दोन कारणं त्याला नम्र बनवतात. आणि मग तो आपलं सामर्थ्य विसरतो, तो नम्र होतो. तो कुणालाही येशूकडे पाठवून आमंत्रित करू शकला असता, परंतु तो स्वतः नम्र होऊन येशूकडे जातो आणि विश्वासाचं प्रकटीकरण करतो. तो पहिलं पाऊल उचलतो. जुन्या करारामध्ये आपण वाचलेलं आहे बायबलमध्ये की ईश्वरानं म्हटलेलं आहे की तुम्हाला हाक द्या, मी तुम्हाला साथ देईन. आपण एक पाऊल उचललं की ईश्वर आपला साथ देतो, दुसरं पाऊल उचलतो. प्रिय बंधुभगिनो, तो शताधिपती येशूकडे जाताबरोबरच येशूने सांगितलं, मी तुझ्या घरी येऊन तुझ्या नोकराला बरं करतो. परंतु त्याचा विश्वास, शताधिपतीचा विश्वास इतका गाढ की तो सांगतो की माझ्या छपराखाली तुम्ही यावं अशी माझी योग्यता नाही, तुम्ही फक्त एक शब्द बोला आणि माझा चाकर बरा होईल. शताधिपतीनं आपली योग्यता नाही असं का म्हटलं?
कारण शताधिपती हा ज्यू नव्हता, यहुदी नव्हता. येशू यहुदी होता, ज्यू होता. ज्यू माणूस ज्यू नसलेल्या माणसाच्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नसे, म्हणून त्याने म्हटलं की माझी योग्यता नाही. परंतु येशूची जायची तयारी होती. येशू असा कोणताही भेदभाव पाळत नाही. त्याच्यावरून आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केला जातो की ईश्वर फक्त यहुद्यांचाच नाही, यहुद्यांना वाटायचं की ईश्वर आमचा आहे, ईश्वरवरती फक्त आमचा हक्क आहे. येशू ख्रिस्त त्यांना ज्यूंना ह्या प्रसंगाने खडसावतो, खडसावून काय सांगतो की इस्रायलमध्ये मला एवढा विश्वास कधी आढळला नाही. इस्रायलमध्ये म्हणजे कुणामध्ये? यहुदी लोकांमध्ये, जे निवडलेले होते. आणि मग तो सांगतो की जे निवडलेले आहेत त्यांनी जर विश्वास मध्ये ते दृढ नसले तर ईश्वर इतरांना इतरांकडे जाईल. येशूला काय सांगायचं होतं की ईश्वर फक्त ज्यू लोकांचा नाही तर ईश्वर सगळ्यांचा आहे. येशूला दुसरा त्यांना कोणत्या प्रकारचा दुसरा संदेश द्यायचा होता की आप की ईश्वर कुणाचा असतो? निवडलेल्या लोकांचाच नाही तर जे त्याच्यावरती श्रद्धा व्यक्त करतात त्यांचा. त्या शताधिपतीने श्रद्धा व्यक्त केली आणि म्हणूनच येशूने त्याच्या चाकराला शब्दानं बरं केलं. प्रिय बंधूंनो, आज आपण नित्य सहाय्य करणाऱ्या मातेचा सुद्धा आपण सण साजरा करतो. तिचा सण का साजरा करतो? कारण ती श्रद्धा माता आहे. तिने ती ईश्वर तिचं जीवन ईश्वराला सतत शरणागत होतं. शरणागत जीवन असल्यामुळंच ती श्रद्धा माता असल्यामुळंच आपण तिचा मान आणि सन्मान करतो. पवित्र मरियेप्रमाणं आणि शताधिपतीप्रमाणं आपण ईश्वरावरील गाढ श्रद्धा या श्रद्धेमध्ये सतत आपण रुतलेले असावेत आणि बोलावलेले असावेत म्हणून आपण प्रार्थना करूया. गीत क्रमांक 92 सुवंदित हो नाम प्रभुचे, सुवंदित प्रभु राया, सुवंदित हो नाम अर्पण करितो बाकर जीती आहे तुझीच माया, तुझ्या कृपेने भाकरीत त्या पोसुदे अमुची काया, सुवंदित हो नाम प्रभुचे, सुवंदित प्रभु राया, सुवंदित हो नाम. बंधूंनो, माझं तुमचं बलिदान सर्वशक्तिमान परमेश्वर पित्याला मान्य व्हावं म्हणून प्रार्थना करा. आपल्या हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो, त्यामुळे त्याच्या नावाचे गुणगान व गौरव होऊन आमचे व त्याच्या पवित्र ख्रिस्त सभेचे कल्याण होवो. आपण प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ परमेश्वर बापा, तुझा पुत्र ख्रिस्त याच्या जन्माद्वारे कुमारी मरियेचं तुझ्यावरील प्रेम व तिचं पावित्र्य यांची वाढ झाली. ख्रिस्ताची मानवता आम्हाला आमच्या अशक्तपणामध्ये धैर्य देवो, आम्हाला पापमुक्त करो, आमचं अर्पण स्वीकारणीय बनव. ही प्रार्थना आम्ही प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो, आमेन. प्रभू तुम्हाबरोबर असो आणि तुम्हाबरोबर सुद्धा. तुमची अंतकरण प्रभूकडे लावा, आम्ही ते लाविले आहे. प्रभू आमचा परमेश्वर, याचे आभार मानूया, ते योग्य वरास्त आहे. हे पवित्र पित्या, सर्व समर्थ व सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावेत, हे योग्य व तारणदायक आहे. आज आम्ही धन्य कुमारी मरियेचा सन्मान करत आहोत. पवित्र आत्म्याच्या कृपा सामर्थ्यानं तुझा एकुलता एक पुत्र, जगाचा सार्वकालिक प्रकाश, आमचा प्रवेश ख्रिस्त याची कुमारी माता बनली. त्याच्याद्वारे स्वर्गीय दरबारातील दूतांचं गायकवृंद आणि सर्व संत तुझी आराधना करून तुझी स्तुती गातात. त्यांच्या गोड सुरात आमचे मधुर सूर मिसळून आम्ही तुझा खंड गुणगान गातो. जय जयकार करा ओ प्रभूचा, जय जयकार करा, जय जयकार करा ओ प्रभूचा, जय जयकार करा.
स्वर्ग आणि पृथ्वी तुझ्या गौरवे अखंड भरली आहेत. परम स्वर्गात जय जयकार, परम स्वर्गात जय जयकार, जय जयकार कराहो प्रभुचा, जय जयकार करा. प्रभु तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पवित्राचा तू गम आहेस. येदाणा पवित्र करण्यासाठी तुझा आत्म्यांच्यावर येवो. येदाण आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर व रक्त बनवत. स्वेच्छेनं स्वीकारलेल्या आपल्या दुःख सणापूर्वी त्यानं भाकर घेतली, तुझे आभार मानले व ती भाकर म्हणून आपल्या शिष्यांना देत म्हटलं, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, हे माझं शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिलं जाईल. भोजन झाल्यानंतर त्यानं आपल्या हातात प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले व ते प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटलं, तुम्ही सर्वजण हा घ्या, वयामधून प्याम, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे, हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांडण्यात येईल, हे माझ्या आठवणीसाठी करा. विश्वासाच्या रहस्याचा आपण जयघोष करूया. ख्रिस्त मरण पावला, ख्रिस्त जिवंत झाला, ख्रिस्त पुन्हा येईल. त्याच्या मरणाच्या पुनरुत्थानाच्या स्मरणात पित्या, आम्ही तुला जीवनदायी भाकर वातारणदायक प्याला अर्पण करतो. तुझ्यासमोर उभं राहण्यास, तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझ्या आभार मानतो. ख्रिस्ताचं शरीर व रक्त सेवन करणारे आम्ही सर्व पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावीत असं आम्ही विनवितो. प्रभू, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर. आमचे परमगुरू फ्रान्सिस, आमचे महागुरु फेलिक्स व इतर सर्व धर्मगुरू यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर. मरणांतून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताठाई विश्रांती पावलेल्या आमच्या बंधू भगिनींची आठवण कर. त्यांना व ख्रिस्तवासीस झालेल्या इतर सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे. आम्हा सर्वांवर दया कर. देवमाता धन्यकुमारी मरिया, संत जोसेफ तिचा अतिविरक्त पती, सारे प्रेषित व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर. त्यांच्याबरोबर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून आम्हाला कृपा दे. ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ताठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व समर्थ पित्या नम्र तुझ्या पायी तुझा सन्मानव तुझा गौरव सदा सर्वदा हो वो तुझा आठव. प्रभु येशूच्या शब्दात परमेश्वर पित्याकडे आत्मशोधन प्रार्थना करूया. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभू, सर्व वाईटांपासून आमचं संरक्षण कर. या जीवनात तू आम्हाला शांती दे. आमच्या तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाची आशन वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या साह्यानं पापांपासून दूर राहावं व सर्व संकटांपासून सुरक्षित असावं, कारण राज्य अधिकार व गौरव सदा सर्वदा तुझाच आहे. हे प्रवेश किस्ता, तू आपल्या प्रेषितांस म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हास देतो,
म्हणून आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्तसभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती वैक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. आमेन. प्रभूची शांती तुम्हा बरोबर सदा असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा. आपण एकमेकास ख्रिस्ताच्या शांतीनं वंदन करूया. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकणा आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकणा आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकणा आम्हाला शांती दे. पहा देवाचं कोकरू, जगाची पाप दूर करणाऱ्या देवाचं कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास निमंत्रित झालेले आपण सर्वधन्य. हे प्रभू, तुझा स्वीकार करावयास मी पात्र नाही, परंतु एक शब्द मात्र बोल म्हणजे मी बरा होईन. माझ्या प्रिय येशू, तू अल्तारावरील पवित्र साक्रामेंतात जातीने हजर असतोस ह्यावर माझी नितांत श्रद्धा आहे. सर्वापेक्षा माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि माझ्यामध्ये तू यावा अशी माझी तीव्र इच्छा आहे. ह्या दिवसात मी तुला पवित्र साक्रामेंताद्वारे स्वीकारू शकत नसलो तरी निदान आध्यात्मिक स्वरूपात तू माझ्या अंतःकरणात ये. तू नेहमीच मज बरोबर असतोस. मी तुला मिठी मारतो. तुझ्यापासून माझा कधीही वियोग होऊ देऊ नकोस. आमेन. गीत क्रमांक 30. सर्वात सुंदर सर्वात पावन भजावो येशूनाम, होऊन तन्मय बांधवानो भजा येशूनाम. सर्वात सुंदर सर्वात पावन भजावो येशूनाम, होऊन तन्मय बांधवानो बजा येशूनाम. मनी सदा मी जपत राहतो त्याचे सुंदर नाम, सुंदर नाम, सुंदर नाम. ओठी माझ्या तिन्ही प्रहरी त्याचे सुंदर नाम, सुंदर नाम, सुंदर नाम. वेड लागले मजला त्याचे गाता सुंदर नाम, वेड लागले मजला त्याचे गाता सुंदर नाम. सर्वात सुंदर सर्वात पावन भजावो येशू नाम, होऊन तन्मय बांधवानो भजा येशू नाम. सर्वात सुंदर सर्वात पावन भजावो येशू नाम, होऊनि तन्मय बांधवानो भजा येशू नाम. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, कुमारी मरियेचा सन्मान करत असता आम्ही हे पवित्र संस्कार आनंदानं साजरा करतो आणि तुझ्या दयेची याचना करतो. पवित्र मरियेचा विश्वास आणि प्रेम तुझ्या तारण कार्यात अधिक विश्वासूपणे सहभागी होण्याकरता आम्हाला स्फूर्तीदायक ठरव ही प्रार्थना मी प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. प्रभू तुम्हाबरोबर असो आणि तुम्हाबरोबर सुद्धा. शक्तिमान परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वादित करो. आमेन. जा ख्रिस्ताच्या शांती तुम्हास पाठविण्यात येत आहे. देवाचे आभार मानू. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रार्थना. सर्वसमर्थ व दयावंत परमेश्वरा, सर्व जगाला तू तुझे प्रेम सदैव व सर्वत्र दाखवत असतोस. कोरोना विषाणूची झळ पोहोचलेल्या या विश्वाच्या विविध भागातील लोकांसाठी आम्ही करीत असलेली प्रार्थना दयनीय.
या रोगाच्या संसर्गामुळे निर्माण झालेली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी या आजाराने पछाडलेल्या व्यक्तींना व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्यदायी स्पर्श लाभण्यासाठी आम्ही तुझ्याकडे कळकळीने याचना करतो. डॉक्टर्स, नर्सेस व सेवकवर्ग संबंधितांची काळजी घेत आहेत, सेवा पुरवित आहेत, त्यांना ह्या संसर्गापासून सुरक्षित ठेव आणि ह्यापुढे देखील कार्य करण्यासाठी त्यांना तुझी वृत्ती व प्रवृत्ती लाभावी म्हणून आम्ही प्रार्थना करतो. या आजारावर मात करण्याकरिता लवकरात लवकर प्रभावी उपाय शोधता यावा म्हणून संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांसाठी आम्ही तुझी करुणा भागतो. लोकांच्या हिताकरिता झटणाऱ्या सरकारी व आरोग्य यंत्रणांना या आजारावर मात करण्यासाठी योग्य पावले उचलता यावीत म्हणून आम्ही प्रार्थना करतो. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. नमो मरिया कृपा पूर्ण तू अमलानारे प्रभुचे सुंदर धाम पावन मरिये देव माता हो अमस्तव अभिनव हाता निमृत्यु समये. गीत क्रमांक 383. नमो माते सुकुमारी दयेने तू व्याप्लेली आमाला संरक्षणारी निर्दोषी निर्मिलेली पुत्राशी हो कैवारी कृपा मागा मावरी मृत्युवेळी व्यंगेंदरी नियामास सुखा गरी पुत्राशी हो कैवारी कृपा माग आमावरी मृत्युवेळी व्यंगेंदरी नियामास सुखा घरी.